हॅलो. गच्चीवरची बाग का? हो हो, बरोबर बरोबर. सर आपण कुठे राहतो सर? मी नाशिकला राहतो. तुम्ही? मी सोलापूरला राहतो सर. ते तुमचं मी आता युट्यूब वरती सहज पाहत होतो ना, त्यावेळेस तुमचं दिसलं सर ते. सर मग त्याचे काही सीड वगैरे तुमच्यापासून मिळतात का सर ते? हो हो, बियाणं वगैरे आहेत ना आमच्याकडे. म्हणजे आपलं सर ऍग्रो दुकान आहे का तुम्ही घरीच असं ते बी वगैरे हे करता? नाही नाही, आम्ही परचेस करतो वेगवेगळ्या कंपन्यांकडनं आणि मग आमच्या कस्टमरला देतो ते. म्हणजे मला काय वाटलं सर, आता आपले कारल्याची बी वगैरे असते ना, ते आपल्या घरच्या ह्याचं असतं ओरिजिनलचं का असं त्याच्यावर काय प्रक्रिया केलेली असते ते बियाण्यावर? हा, बियाणं म्हणजे बियाणांचा प्लॉट जो असतो ना, बियाणं जेव्हा आपल्याला बियाणं म्हणून द्यायचं असतं ना, तेव्हा त्याची प्रक्रिया वेगळी असते पूर्णतः. हो का? हा, आपण जे घरी कारले खातो ना, त्याचं ते बियाणं नसतं. बियाणं म्हणजे ते बियाणं होईपर्यंत ठेवतच नाही ना झाडावर. मग त्याचा प्लॉट वेगळा असतो का ते? हा, प्लॉट वेगळ्याच तऱ्हेने मेंटेन करतात ते. जसं बडीशोप असेल तर आपल्याला बडीशोप मध्ये बारीक दाणे वेगळे दिसतात आणि मोठे दाणे वेगळे दिसतात ना. बारीक दाणे म्हणजे ते बियाणं नाही झालेलं नसतं ते तयार, ते उगत नाही. आणि मोठं म्हणजे बियाणं झालेलं असतं. मग सर ते कसं काय ते बियाण्यांचं म्हणजे प्राइस म्हणजे वेगवेगळ्या ह्याची वेगवेगळी किंमत आहे का सर? हो हो हो, वेगवेगळी किंमत आणि वेगवेगळं त्याचं व्हॅल्यूम पण वेगळं वेगळं असतं. म्हणजे जे बियाणं स्वस्त असतं ते आम्ही जास्त देतो, जे बियाणं महाग असेल तर कमी देतो. असं प्राइस जरी सारखी असली तरी बियाणं कमी जास्त असतं त्याच्यात. हो का?